विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक वर्ष 2019-20 पासून इयत्ता 10वीच्या सर्वच विषयांची मूल्यमापन पद्धती ही बदललेली आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इयत्ता 10वीच्या गणित विषयाच्या संदर्भात बदललेली मूल्यमापन पद्धती पाहणार आहोत. आपण जर ऑनलाईन शिक्षक ASB या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ आपणाला प्रथम पाहावयास मिळतील. या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने आपण टॉपिक वाईज वेटेज ऑफ मार्क्स फॉर मॅथ्स फर्स्ट अँड मॅथ्स सेकंड म्हणजेच प्रकरण वाईज गणित भाग 1 व गणित भाग 2 या दोन्ही विषयांचं प्रकरण वाईज आपण वेटेज पाहणार आहोत. आउटलाईन ऑफ क्वेश्चन पेपर प्रश्नपत्रिकेची रूपरेषा सुद्धा आपण पाहणार आहोत. त्याच पद्धतीने डिस्ट्रीब्युशन ऑफ मार्क्स ॲज पर टाईप ऑफ द क्वेश्चन्स, डिस्ट्रीब्युशन ऑफ मार्क्स ॲज पर ऑब्जेक्टिव्स प्रश्नांनुसार तसेच ऑब्जेक्टिव्सनुसार म्हणजेच ज्ञान, आकलन, उपयोजन आणि कौशल्य यानुसार प्रश्नपत्रिका कसे असेल याविषयी पण आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. टॉपिक वाईज वेटेज ऑफ मार्क्स मॅथमॅटिक्स पार्ट फर्स्ट गणित भाग 1 या विषयामध्ये असणारे प्रकरण वाईज आपण वेटेज पाहणार आहोत. पहिलं प्रकरण आहे लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल्स, 2 चलातील रेषीय समीकरणे. या प्रकरणासाठी वेटेज आहे 12 मार्क्स, 12 मार्कासाठी हे प्रकरण आपणाला विचारलं जाईल. दुसरं प्रकरण आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजेच वर्ग समीकरणे. हे प्रकरण आहे 12 गुणांसाठी. तिसरं प्रकरण आहे अरिथमेटिक प्रोग्रेशन अंकगणिती श्रेणी. हे प्रकरण 8 गुणांसाठी आहे. चौथं प्रकरण आहे फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजेच अर्थनियोजन. हे प्रकरण आहे 8 गुणांसाठी. पाचवं प्रकरण आहे प्रॉबॅबिलिटी म्हणजेच संभाव्यता. हे प्रकरण 8 गुणांसाठी आपल्याला विचारलेलं असेल. आणि शेवटचं स्टॅटिस्टिक्स प्रकरण आहे सांख्यिकी. हे प्रकरण आहे 12 गुणांसाठी. एकूण प्रश्नपत्रिका ही सर्व विकल्पासहित 60 गुणांची असेल. आपणाला त्यापैकी 40 गुणांचा हा पेपर लिहावयाचा आहे. अशा पद्धतीने प्रत्येक प्रकरणानुसार आपणाला हे वेटेज या ठिकाणी दिसून येते. म्हणजेच टॉपिक वाईज वेटेजचा जर विचार केला आपण तर पहिलं प्रकरण लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल्स, दुसरं प्रकरण क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आणि 6वं प्रकरण स्टॅटिस्टिक्स या तिन्ही प्रकरणांना समान वेटेज म्हणजेच 12 गुणांसाठी हे तिन्ही प्रकरणे आपणाला विचारली जातील. म्हणजेच या आपण तिन्ही प्रकरणावरती जास्त लक्ष केंद्रित केलं पाहिजे. टॉपिक वाईज वेटेज ऑफ मार्क्स मॅथमॅटिक्स पार्ट सेकंड. आता आपण गणित भाग 2 साठी टॉपिक वाईज वेटेज पाहूया. पहिलं प्रकरण आहे सिमिलॅरिटी समरूपता. हे प्रकरण 10 गुणांसाठी विचारलं जाईल. दुसरं प्रकरण आहे पायथागोरस थेरम म्हणजेच पायथागोरस प्रमेय. हे प्रकरण असेल 7 गुणांसाठी. तिसरं प्रकरण आहे सर्कल वर्तुळ. हे 12 गुणांसाठी असेल. चौथं प्रकरण जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन भौमितिक रचना. हे प्रकरण 7 गुणांसाठी असेल. पाचवं प्रकरण असेल कोऑर्डिनेट जॉमेट्री म्हणजेच निर्देशक भूमिती. हे प्रकरण असेल 7 गुणांसाठी. 6वं प्रकरण आहे ट्रिग्नोमेट्री म्हणजेच त्रिकोणमिती. हे प्रकरण आहे 7 गुणांसाठी. आणि 7वं प्रकरण आहे मेन्शुरेशन म्हणजेच महत्त्वमापन. हे प्रकरण आहे 10 गुणांसाठी. एकूण 60 गुणांचा विकल्पासहित पेपर असेल. त्यापैकी आपणाला 40 गुणांचा पेपर हा कंपल्सरी सोडवायचा आहे. आता या ठिकाणी जर आपण विचार केला तर प्रामुख्याने सर्कल हे प्रकरण जास्त गुणांसाठी म्हणजेच 12 गुणांसाठी विचारलेलं आहे. आणि त्यानंतर 10 गुणांसाठी आहे मेन्शुरेशन म्हणजेच महत्त्वमापन. म्हणजे या 2 प्रकरणांना त्याच पद्धतीनं पहिलं प्रकरण सिमिलॅरिटी हेही 10 गुणांसाठी आहे. म्हणजे हे तिन्ही प्रकरणे अतिशय महत्त्वाचे आहेत. आपण ह्या तिन्ही प्रकरणांना थोडंसं जास्त लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आउटलाईन ऑफ क्वेश्चन पेपर फॉर मॅथमॅटिक्स पार्ट फर्स्ट अँड मॅथमॅटिक्स पार्ट सेकंड. आता या ठिकाणी 9वी आणि 10वीसाठी प्रश्नपत्रिकेचा नमुना हा सेमच असेल. म्हणजेच गणित भाग 1 साठी सुद्धा आणि गणित भाग 2 साठी सुद्धा. प्रश्न पहिला ए
सॉल्व मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स 1 मार्क ईच. एकूण 4 गुणांसाठी 4 प्रश्न असतील. एक गुणांसाठी 1 प्रश्न असेल. असे एकूण मध्ये एकूण 4 गुणांसाठी हा प्रश्न असेल. बी हा प्रश्न सॉल्व द फॉलोविंग सब क्वेश्चन्स 1 मार्क ईच. प्रत्येक प्रश्नासाठी 1 गुण असेल. एकूण 4 गुणांसाठी असेल आणि एकूण आपल्याला 4 प्रश्न असतील. 4च्या 4 प्रश्न हे सोडवणे अपेक्षित आहे. प्रश्न दुसरा ए. कंप्लीट 2 ॲक्टिव्हिटीज आउट ऑफ 3. म्हणजेच आपणाला 3 ॲक्टिव्हिटी दिलेल्या असतील. त्यातील 2 ॲक्टिव्हिटी आपण पूर्ण करणे अपेक्षित आहे. प्रत्येक प्रश्न 2 गुणांसाठी असेल. एकूण 2 प्रश्न म्हणजेच 4 गुण असतील आणि विकल्पासहित 6 गुण असतील. बी. सॉल्व एनी 4 आउट ऑफ 5 सब क्वेश्चन्स. आता या ठिकाणी एकूण 5 प्रश्न दिलेले असतील. त्यातील 4 सोडवायचे आहेत. प्रत्येकी 2 गुणांचा प्रश्न असेल. एकूण 8 गुणांसाठी हा प्रश्न असेल आणि विकल्पासहित 10 गुणांचा प्रश्न असेल. आता प्रश्न तिसरा ए. कंप्लीट 1 ॲक्टिव्हिटी आउट ऑफ 2. आता या ठिकाणी 2 ॲक्टिव्हिटी दिलेल्या असतील. त्यातील 1 ॲक्टिव्हिटी आपल्याला पूर्ण करणे अपेक्षित आहे. प्रत्येक प्रश्न 3 गुणांचा असेल. म्हणजे हा प्रश्न 3 गुणांचा असेल आणि विकल्पासहित 6 गुणांचा असेल. बी. सॉल्व एनी 2 आउट ऑफ 4 सब क्वेश्चन्स. म्हणजे 4 प्रश्नामधील 2 प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. प्रत्येक प्रश्न 3 गुणांचा असेल. एकूण 6 गुणांसाठी हा प्रश्न असेल. विकल्पासहित 12 गुण असतील. प्रश्न चौथा. सॉल्व एनी 2 आउट ऑफ 3 सब क्वेश्चन्स 4 मार्क्स ईच. आता या ठिकाणी 3 प्रश्न विचारलेले असतील. त्यातील 2 प्रश्न सोडवायचे आहेत. प्रत्येक प्रश्नासाठी 4 गुण म्हणजेच हा 8 गुणांसाठी प्रश्न असेल. विकल्पासहित 12 गुणांचा असेल. प्रश्न पाचवा. सॉल्व एनी 1 आउट ऑफ 2 सब क्वेश्चन्स. आपणाला या ठिकाणी 2 प्रश्न विचारलेले असतील. त्यातील 1 प्रश्न सोडवायचा आहे. प्रत्येकी 3 गुणांचा प्रश्न असेल. म्हणजेच एकच प्रश्न सोडवायचा आहे. एक प्रश्न 3 गुणांचा, विकल्पासहित 6 गुणांचा. अशा पद्धतीने विकल्पासहित 60 गुणांचा पेपर असेल. आपणाला त्यातील 40 गुणांचा पेपर हा कंप्लीट करावायचा आहे. अशा पद्धतीने गणित भाग 1 व गणित भाग 2 इयत्ता 9वी व इयत्ता 10वी साठी अशा प्रकारची प्रश्नपत्रिका असेल. क्वेश्चन 3 बी. वन ऑफ द सब क्वेश्चन्स शुड बी आस्क्ड ऑन प्रो द गिव्हन स्टेटमेंट. म्हणजेच प्रश्न तिसऱ्यातील बी हा जो प्रश्न असेल तो आपणाला एखादं स्टेटमेंट दिलेलं असेल आणि ते आपल्याला प्रूव्ह करावायचं असेल. याचाच अर्थ या ठिकाणी प्रमेय विचारलं जाईल. क्वेश्चन 4. दीज क्वेश्चन्स शुड बी आउट ऑफ द टेक्स्ट बुक बट बेस्ड ऑन प्रिस्क्राइब्ड सिलेबस अँड आल्सो चॅलेंजिंग. प्रश्न चौथामध्ये दिलेला प्रश्न हा पुस्तकातील असणार नाही, मात्र त्याच अभ्यासक्रमावर आधारित थोडासा काठिण्य पातळी वाढवून विचारलेला असेल. क्वेश्चन नंबर 5. दीज क्वेश्चन्स शुड बी क्रिएटिव्ह फॉर विच द रिस्पॉन्सेस शुड बी ॲज फॉलोज. आता या ठिकाणी प्रश्न 5वा सुद्धा एखाद्या क्रिएटिव्हवर आधारित असेल. म्हणजे तुम्हाला उपयोजनात्मक हा प्रश्न असेल. हाही प्रश्न आपणाला थोडासा चॅलेंजिंग असेल. फॉर एक्झाम्पल, एक्सपेक्टिव्ह द स्टुडंट्स ऑफ एक्सप्रेस हिज ऑन व्ह्यूज टू ड्रॉ फिगर ॲज पर ॲज द गिव्हन इन्फॉर्मेशन टू कंप्लीट द इनकम्प्लीट कन्स्ट्रक्शन्स. म्हणजे एखादी आपल्याला रचना पूर्ण करण्यासाठी विचारले असेल. एखादी आकृती पूर्ण करण्यासाठी आपल्याला सांगितलेलं असेल. टू कंप्लीट द गिव्हन फ्लोचार्ट. अपूर्ण असणारा फ्लोचार्ट कंप्लीट करावायचा असेल. टू कन्स्ट्रक्ट अ प्रॉब्लेम फ्रॉम द गिव्हन इन्फॉर्मेशन और सिच्युएशन. ओपन एंडेड क्वेश्चन्स, एस्टिमेशन्स अँड ॲप्रॉक्झिमेशन, कॉम्प्रेशन ऑफ अ मॅथमॅटिकल पॅसेज. अशा पद्धतीने तुम्हाला मॅथमॅटिकल पॅसेज विचारून सुद्धा त्याच्यावरती प्रश्न असतील. डिस्ट्रीब्युशन ऑफ मार्क्स ॲज पर टाइप्स. इजी क्वेश्चन्स 40%, मीडियम क्वेश्चन्स 40%, डिफिकल्ट क्वेश्चन्स 20%. म्हणजेच सोपे प्रश्न असतील 40%, सर्वसाधारण मध्यम प्रश्न विचारले जातील 40% आणि अवघड प्रश्न विचारले जातील 20%. म्हणजेच
विद्यार्थ्यांना पास होण्यासाठी हा पेपर नक्कीच चांगला असेल. मात्र आउट ऑफ मार्क पाडण्यासाठी आपणाला तयारीही चांगली करावीच लागेल. डिस्ट्रीब्युशन ऑफ मार्क्स ॲज पर ऑब्जेक्टिव्ज. नॉलेज 20% मॅथमॅटिक्स पार्ट फर्स्ट अँड 20% मॅथमॅटिक्स पार्ट सेकंड. ज्ञानावर आधारित गणित भाग 1 साठी 20% प्रश्न आणि गणित भाग 2 साठी 20% प्रश्न. अंडरस्टँडिंग आकलनासाठी 30% प्रश्न, गणित भाग 1 आणि गणित भाग 2 साठी 30% प्रश्न. ॲप्लिकेशन उपयोजनात्मक प्रश्न असतील गणित भाग 1 साठी 40% आणि गणित भाग 2 साठी असतील 30%. स्किल म्हणजेच कौशल्य गणित भाग 1 साठी 10% प्रश्न असतील आणि गणित भाग 2 साठी 20% प्रश्न असतील. अशा पद्धतीने प्रश्नांची ही रचना असेल. अशा पद्धतीने आपण इयत्ता 10वी साठी असणाऱ्या गणित विषयाच्या संदर्भातील मूल्यमापन पद्धती पाहिलेली आहे. आपण या पद्धतीने मूल्यमापनाचा अभ्यास करून जर व्यवस्थितपणे प्रकरण वाईज अभ्यास केला तर आपणाला नक्कीच चांगले गुण मिळतील. धन्यवाद.